हॅलो सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपल्याला बनवायचा आहे चीज पास्ता। त्यासाठी मी इथे पास्ता घेतलेला आहे। हा पास्ता आधी आपण बॉईल करून घेऊया। इथे पाणी आपलं गरम झालेलं आहे। आता पास्ता याच्यामध्ये टाकून घेऊया। जास्त नाही याला बॉईल करायचं, एक 10 मिनिटं बॉईल करायचं फक्त। आणि पास्ता बॉईल करताना त्याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे। ते पास्ता हा आपला बॉईल झालेला आहे आणि चाळणीवरती काढून मी त्याच्यामधलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे। आणि इकडे फोडणीसाठी मी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची घेतली आहे। जर मला आवडतं असतील तर त्याच्यामध्ये आणखीन पण तुम्ही व्हेजिटेबल टाकू शकता। आणि इथे पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याच्यात तेल टाकून आता फोडणी देऊया। कांदा टोमॅटो भाजून घेऊया। इथे मी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची भाजून घेतलेली आहे। आता याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला पास्ता मसाला। हा टेस्टसाठी आणि बेडगी मिरची पावडर टाकायची आहे, ती कलरसाठी याच्यामध्ये। आता याच्यामध्ये पास्ता टाकून येतात आणि इथे मी पास्ता टाकून पास्ता पण सोबत भाजून घेतलेला आहे आणि आपला पास्ता हा तयार झालेला आहे। आता एका डिशमध्ये याला सर्व करूयात। ज्यावेळेस पूर्ण पास्ता बनेल त्यावेळेसच वरून चीज टाकायचं आहे, कारण चीज हे लवकर मेल्ट होतं, त्यामुळे मी नंतर टाकलेलं आहे चीज। आणि इथे मी चीज पास्ता हा एका डिशमध्ये सर्व केलेला आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा। भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये।